नमस्कार, मी नीलिमा कदम। आर्क ई लर्निंग या व्हिडिओज मध्ये आपले सहर्ष स्वागत। पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता 8वी, पेपर 2 यामध्ये तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी हा 50 गुणांसाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी हा पेपर 100 गुणांसाठी असा असतो। एकूण पेपर 2 हा 150 गुणांसाठी असतो। थर्ड लँग्वेज अँड इंटेलिजन्स टेस्ट। आपण बुद्धिमत्ता चाचणी हा घटक अभ्यासणार आहोत। मनोरे पिरॅमिड्स। शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मनोरे हा जो घटक आहे या घटकासाठी 6% इतका भारांश दिलेला आहे। म्हणजेच या घटकावर प्रश्नपत्रिकेमध्ये 3 प्रश्न असतात। 6 गुणांसाठी म्हणजे प्रत्येक प्रश्न 2 गुणाचा, याप्रमाणे मनोरे या घटकासाठी 6 गुण दिलेले आहे। सो द पिरॅमिड, द कन्सेप्ट ऑफ दिस टॉपिक इज टू identify the student's ability of an object which is analogous to the place of another object. Now under this subtopic, a pyramid like arrangement of numbers or letters is given. A term in the question consists of group of numbers or letters from the pyramid. This term is related to the another term. The respective places of numbers or letters in the pyramid are analogous. On this basis, the fourth term related to the third term is to be found out. So, you can join the numbers or letters by straight lines and form some structure and identify the similarity or analogous between them. दुसरा प्रकार आहे याच्यात अंकांचा वापर, use of numbers. Dear friends, remember pyramid equations are easy to solve. Just now we have seen how the letters are arranged and how the equations are given based on these letters. They form a particular shape. So a pyramid of numbers is given to you and then you have an analogy or series to fill up. Just you have to mark those numbers in the pyramid and find the pattern which is given. Use this pattern and get the answer. आता आपण अक्षरांचं बघितलं, त्याचप्रमाणे संख्यांचा एक मनोरा दिला जातो आणि नंतर आपल्याला एक मालिका पूर्ण करायची असते। अंकांना आपण त्या मनोऱ्यामध्ये मार्क करून घेणार आहोत, चिन्हांकित करून घेणार आहोत, नमुना लक्षात घेणार आणि तोच नमुना वापरून उत्तर मिळवणार आहोत। सो दिस इज अ क्वेश्चन। पुढील मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नातील पदांमध्ये असणाऱ्या अंकांच्या स्थानांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा। चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू रिप्लेस द क्वेश्चन मार्क। हियर the question is given 11 22 31 is to 12 21 32, so 9 12 21 is to what? Again observe the pattern, so we will mark this in this pyramid 11 22 and 31. See here, this is the pattern. Next 12 21 32, yes 9 12 21, so 9 12 21, this is the pattern. So the next pattern will be what is, we want the letter
in this line only, that right, because 11, 12, so 9 and 8, so 8, 13, 20, right? So correct answer will be option number 2, 8, 13, 20, right? बघा या ठिकाणी 2, 7, 14 हा सुद्धा आपल्याला पर्याय दिलेला आहे, 2, 7, 14, right? परंतु लक्षात घ्या 11 आणि 12, 11, 12, त्याच लाइन मध्ये आपल्याला नंबर घ्यायचे आहे, हे लक्षात घ्या. So 9 and 8, again 10, 23, 30, this option may be there, but it will not the correct answer because we want the number in the same line also. तर अशा प्रकारे आपल्याला तो पॅटर्न जो आहे तो लक्षात घ्यायचा आहे, कशा प्रकारे त्या संख्या घेतलेल्या आहेत हे लक्षात घेऊन त्याप्रमाणे आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. सो 8, 13, 20, दॅट इज ऑप्शन नंबर 2 इज द करेक्ट आन्सर. पुन्हा आपल्याला एक संख्यांचा मनोरा दिलेला आहे आणि प्रश्न पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी असलेला संबंध लक्षात घेऊन तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी असणारं पद आपल्याला शोधायचं आहे. 8, 14, 19 इज टू 4, 13, 21 तर 5, 11, 16 संबंधित पद आपल्याला शोधायचं आहे. मार्क दिस नंबर्स 8, 14, 19 इन द पिरॅमिड. सो 8, 14, 19 Yes, 8, 14, 19, right? Thus, diagonal we are getting, right? 4, 13, 21. So this is 4, 13, 21. Now observe these two lines. There are three numbers they have skipped in between, right? तीन नंबर मध्ये सोडलेले आहेत बघा, 8 नंतर तीन नंबर सोडून 4. Now next, 5, 11, 16. Where is 5? Yes, it is here. 5, 11, 16. Right? So again, we have to skip three numbers in between. So it will start from 1. So 1, 10, 18. Diagonal we want. 1, 10, 18. That is option number 3. Right? Option number 3 is the correct answer. 1, 10, 18. Next question. Again, the pyramid of numbers is there. 22, 38, 36 is to what? So as 26, 46, 48 is to 24, 44, 42. Now here we want to find out the second term. So first go to third and fourth term. See what is the pattern in these two terms. 26, 46, 48. 26, 46, 48. Right? 24, 42, 44, 42. 24, 44, 42. Right? So here, this is a right angle. Right? Now, 22, 38, 36. 22 to 38 and 38 to 36, right? So see here, 26 and 24, same line. So 23 is to 39 and again towards right, 39 to 41. So 23, 39, 41, that is option number 2 is the correct answer, right? कशा प्रकारे संबंध आपल्याला बघायचा आहे बघा, 26 to 46, from top to bottom and from right to left. Here 22 to 38, top to bottom, and 38 to 36, that is right to left. And here left to right. Right? 44 to 42. Left to right. So here 23 to 39 and 39 to
41. पुढचा प्रश्न पुन्हा आपल्याला दिलेला आहे, संख्यांचा मनोरा आहे. 13, 22, 20, 21, 22, 29, 31 is to what? We will mark the given numbers in the pyramid. 13, 22 and 20. Yes, this is a triangle. Next, 21. Now see here, 21 number is in the middle, right? So 21, 14 and 12. So first triangle is from top to bottom and second triangle bottom to top. Next given, 22, 29, 31. 22, 29, 31. Yes. So here we have to start from this middle number, right? 30, next 21, 23 from bottom to top. So 30, 21, 23, that is option number 2 is the correct answer, right? खूप सोपे प्रश्न असतात, त्याच्यावर फक्त आपल्याला त्या ठिकाणी योग्य प्रकारे मार्किंग करून त्यातील संबंध कसा आहे तो संबंध लक्षात घेऊन त्याप्रमाणे उत्तर शोधायचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत, 2873 is to 13, 21, 20, 14, so as 10, 24, 23, 11 is to what? We will mark the given numbers in this pyramid. 2873. So here a square has been formed. 13, 21, 20, 14. Again a square is there. Now 10, 24, 23, 11. Now observe these first term, two terms. The square is 7 and below 13, from 13 the square has been formed, right? 2, 8. Downwards from top to bottom, 13, 21, 20, 14. So 10, 24, 23, 11. Right corner number has been taken. See, 7, 13. So 23, right corner, that is 29. The square should be start from 29. So 29, 45, 44, 13. This is the correct answer. 29, 45, 44. 30. So option number 4 is the correct answer. So you have to understand the relation between first two terms, right? So here 7 and below that right 13 number has been taken, and from this 13 the square has been formed. So here 23, below that 23, 29 number. So the square should be start from 29, 45, 44, 30. If you will check the answer, see here 29, 28, 46, 45. This option may be there. Or see here 25, 24, 28, 27. This option may be there. So you have to follow the sequence. 2017 शिष्यवृत्ती परीक्षेतील हा प्रश्न आहे. Observe the following pyramid and choose the correct alternative. 18, 28, 30, 25 is to 19, 31, 29, 23. So 38, 39, 28, 23 is to what? We will mark the given numbers in the pyramid. So 18, 28, 30, 25. Okay. Next, 19, 31, 29 and 23. कशा प्रकारे शेप फॉर्म झालेत बघा. Next, 38, 39, 28, 23. Okay, this way. So, this is starting from 38, 39, this is 28 and 23, it is over in this way, right? This is
this way we will take a green color. See here, 23, right? So 38 from left to right, upwards and diagonal. So 43, 42, next 31 and 25 diagonally, right? So 43, 42, 31 and 25, that is option number 3 is the correct answer. त्याच मनोऱ्यावर आधारित पुढचा प्रश्न आहे. 28, 33, 39, 29 is to 31, 37, 42, 30. So 34, 29, 35, 40 is to what? We will mark the given numbers in the pyramid. 28, 33, 39, 29. Right? This is a one type of quadrilateral. 31, 37, 42, 30. Same way this quadrilateral has been formed. This is on the left side, this is on the right side. हा डाव्या कोपऱ्यावर आहे, हा उजव्या कोपऱ्यावर आहे. तसेच अंक घेतले बघा, 28, 33 डाउनवर्ड्स, सो 31, 37, 42 and 30. ओके, नेक्स्ट 34, इट इज ओवर देअर. 34, 29, 35, 40. नाउ अपवर्ड्स 34, 29, राईट, घड्याळाच्या दिशेने आता आहेत, राईट. मग आता कुठे येणार आहे 29, कुठून घेतलाय 34 हा घेतलाय, म्हणजे या ठिकाणी आपला कुठून स्टार्ट होणार, येस 36. बघा 33 याच रांगेमध्ये 34 आहे, सेम लाईन, सो इट विल स्टार्ट फ्रॉम 36 अपवर्ड. सो 36, 30, 35, 41. सो दिस इज अ रोबस टाइप ऑफ अ क्वाड्रिलेटरल. सो करेक्ट आंसर विल बी ऑप्शन नंबर 2, 36, 30, 35, 41. त्याच मनोऱ्यावर आधारित तिसरा प्रश्न आहे. या ठिकाणी एक सिरीज दिलेली आहे, मालिका दिलेली आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखायचे आहे. 33, 39, 34, 40, 35 ? 36, 42, 37. वी विल मार्क द गिवन नंबर्स इन दिस पिरॅमिड. 33, 39, 39, 34, 34, 40, 40, 35. सो झिगझॅग लाईन इज देअर. सो 35 to 41, 41 to 36, 36 to 42, 42 to 37. Yes, right. So the correct answer will be 35 to 41. That is option number 2. Okay. 2019 शिष्यवृत्ती परीक्षेतील हा प्रश्न आहे बघा. या ठिकाणी दिलेला मनोरा आपल्याला अक्षरे आणि संख्या या दोघांचाही दिसून येत आहे. तर अंकांच्या स्थानांचा आणि अक्षरांच्या स्थानांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. डब्ल्यू जे आय एल बी इज टू स्पेन, सो व्हॉट इज टू टी ओ एफ एम सी. ऑब्झर्व द फॉलोइंग पिरॅमिड अँड चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नाऊ फर्स्ट अँड सेकंड टर्म, फाइंड आउट द रिलेशन. डब्ल्यू जे आय एल बी, येस दिस इज द पॅटर्न, इज टू स्पेंड एस, वेअर इज एस पी ई एन डी, एस, सो एस पी ई एन डी, सेम पॅटर्न फ्रॉम टॉप टू बॉटम, सेम पॅटर्न इज देअर. दिस इज लेफ्ट हँड, दिस इज राईट हँड, ओके, राईट साईड अँड लेफ्ट साईड. नाऊ what is to TOFMC? TOFMC, see here, TOFMC, same way from top to bottom, तशाच प्रकारे पॅटर्न आहे, पॅटर्न आहे. या ठिकाणी काय केलंय, एस च्या अगोदरचं अक्षर घेतलेलं आहे टी, राईट,
आपल्याला तिसरं पद शोधायचंय. वी वॉन्ट टू फाइंड आउट द थर्ड टर्म. सो डब्ल्यू च्या अगोदरच येणार म्हणजेच व्ही. इट शुड स्टार्ट फ्रॉम व्ही. सो व्ही के एच एम सी, राईट? सेम पॅटर्न आहे. व्ही के एच एम सी, टॉप टू बॉटम, अगेन अपवर्ड्स अँड डाऊन. सो व्ही के एच एम सी, दॅट इज ऑप्शन नंबर 3. सेम पिरॅमिड इज देअर बट डिफरंट क्वेश्चन. जे एक्स व्ही 89 इज टू वॉट? सो एज आय के एम 94 इज टू ई ओ एम 105. नाऊ हिअर वी वॉन्ट टू फाइंड आउट द सेकंड टर्म, राईट? सो फर्स्ट सी द रिलेशन बिटवीन थर्ड अँड फोर्थ टर्म. आय के एम 9 अँड 4, ओके, ई ई ओ ई ओ अपवर्ड्स एम 10 अँड 4, सॉरी 5, ओके. दिस वे सेम पॅटर्न इज देअर. नाऊ जे एक्स व्ही 89, तसाच पॅटर्न तयार झालेला आहे, फक्त वरच्या बाजूला त्याच रो मध्ये जे आपल्याला दिसत आहे, ओके. सो विच लेटर विल स्टार्ट? येस, इट विल स्टार्ट फ्रॉम पी. सो पी टू आर, आर टू टी, टी टू 15, अँड 15 इज टू 10, अगेन क्रॉस, राईट? पी आर टी 15 10, दॅट इज ऑप्शन नंबर 2. पी आर टी 15 10, ऑप्शन नंबर 2 इज द करेक्ट आन्सर.